हॅलो फ्रेंड्स, रियाज किचनमध्ये सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण करणार आहोत बटर गार्लिक मशरूम. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा मी पॅन गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला 2 चमचे इतकं तेल टाकून घ्यायचं आहे. तुम्ही इथे 5 मोठ्या साईजच्या मशरूम यूज केलेल्या आहेत. तुम्ही जितकं मशरूम यूज कराल त्याप्रमाणे तेल बटर घेऊ शकता. मी 2 चम्मच इतकं तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर बटर टाकून घेतलेलं आहे 1/2 इंच इतकं. तेल आपल्याला यासाठी टाकायचं आहे कारण फक्त आपण बटर टाकतो तेव्हा बटर लगेचच जळतो, त्यासाठी आपल्याला तेल टाकायचं आहे. तेलामध्ये बटर व्यवस्थित मिक्स होतो आणि जळत नाही. त्यानंतर मी इथे 5 ते 6 मोठा लसूण घेतलेला आहे. ते कट करून घेतलेलं आहे छोट्या छोट्या पीसमध्ये. आणि आपल्याला लसूण जे आहे ते बटरमध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. 2 मिनटं आपल्याला असं बटरमध्ये परतवून घ्यायचं आहे लसूण. आणि त्यानंतर मी ते मशरूम साफ धुवून कट करून घेतलेले आहेत. आपल्याला हाय फ्लेमवरती मशरूम जे आहे ते परतवून घ्यायचं आहे बटर आणि लसूणमध्ये. व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं नाही आहे. आपण जेव्हा मशरूममध्ये मीठ टाकतो तेव्हा आपोआपच पाणी सुटतं मशरूमला आणि त्या पाण्यामध्येच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता पाणी थोडं थोडं सुटत चाललेलं आहे मशरूमला. 5 ते 7 मिनिटांमध्ये मशरूम व्यवस्थित शिजून होतो. तुम्ही झाकण ठेवूनही मशरूम शिजवू शकता. तिखट स्पायसीसाठी मी इथे चिली फ्लेक्स यूज केलेला आहे. आपण रेड चिली पावडरही यूज करू शकतो. मी इथे चिली फ्लेक्स यूज केलेला आहे. तर आपल्याला 5 ते 7 मिनिटं व्यवस्थित झालेले आहेत शिजवून. मशरूम जे आहे ते व्यवस्थित शिजवून रेडी आहे. यानंतर आपल्याला फायनल शिजून झालं की नंतर आपल्याला 1/2 इंच इतकं बटर टाकायचं आहे पुन्हा. जर तुम्हाला जास्त बटरही आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरीही चालेल, स्किप करू शकता. आणि नंतर थोडंसं आपल्याला यामध्ये लेमन ज्यूस टाकायचं आहे. लेमन ज्यूस सुद्धा ऑप्शनल आहे. अशाच पद्धतीने आपलं बटर गार्लिक मशरूम रेडी आहे. फ्रेंड्स, तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन क्लिक करायला विसरू नका. म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करते तेव्हा त्याची नोटिफिकेशन पहिल्यांदा तुमच्याकडे पोहोचेल. पुन्हा भेटू नवीन रेसिपीबरोबर. थँक्यू.